नमस्कार. आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळ्याच्या काही ठळक घडामोडींकडे. आजपासून 2 दिवस जुना कोपरी पूल बंद, नवीन मार्गाची चाचणी सुरू. जलवाहतुकीला गती, वर्षाअखेरीस पहिल्या टप्प्यातील जेटीच्या कामाचं भूमिपूजन होणार. आणि आगामी आर्थिक वर्षाचा आराखडा विभागांनी तातडीनं सादर करावा, अपर जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. आजपासून 2 दिवस नवीन कोपरी पुलाच्या उर्वरित कामाची चाचणी घेण्यात येणार असून वाहतूक कोंडीबाबत कोणत्या समस्या निर्माण होत आहेत याचा अंदाज घेऊन पुढील काम सुरू केलं जाणार आहे. जुना कोपरी पूल 2 दिवस बंद राहणार असून ठाणेकरांना वाहतूक कोंडीचा त्यामुळे सामना करावा लागेल. कोपरी पुलावरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी MMRDAनं दिवाळीच्या पूर्वी या पुलाच्या पूर्व आणि पश्चिम जोडणाऱ्या 2 मार्गिकेचं काम पूर्ण करून वाहतूक सुरू केली होती. उर्वरित 2 मार्गिकेंचं काम सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता, परंतु दिवाळीत वाहतूक कोंडीचा त्रास होऊ नये म्हणून काम सुरू करण्यात आलं नाही. 2 ते 3 वेळेला या कामाचा मुहूर्त हुकला होता. हे काम सुरू झाल्यानंतर सेवा रस्त्याचा उपयोग केला जाणार आहे, त्यामुळे या रस्त्यावरील काही महत्त्वाची कामं पूर्ण करावीत अशी मागणी वाहतूक पोलिसांनी ठाणे महापालिकेला केली होती. ती कामं पूर्ण झाल्यानं आज आणि उद्या हे काम प्रायोगिक तत्वावर सुरू केलं जाणार आहे. या कामाच्या दरम्यान कोणत्याही प्रकारची समस्या निर्माण झाली नाही तर हे काम पुढे सुरू ठेवण्यात येईल. सकाळी 7:30 ते 10:30 आणि संध्याकाळी 5 ते 9 च्या दरम्यान हे बंद ठेवून सर्व वाहनं नवीन पुलावरून सोडण्यात येणार आहेत. सध्या गुरुद्वारा येथील रस्ता बंद करण्यात आलाय. त्यापूर्वी सध्या गुरुद्वारा येथील कोपरी पुलाकडे जाणारा मार्ग बंद करून 3 हात नाका पुलावरून मुंबईकडे जाणारी वाहनं सकाळच्या वेळेत सेवा रस्त्यानं मुंबईकडे जाणार आहेत, तर संध्याकाळी श्री बालनिकेतन येथील सर्व्हिस रोडनं मुंबईकडील वाहनं ठाण्याकडे येणार आहेत. हरिनिवास सर्कल, गोखले रोड इथून 3 हात नाक्यावरून मुंबईकडे जाणारा मार्ग बंद करण्यात आला असल्यानं वाहतूक पोलीस उपायुक्त बाळासाहेब पाटील यांनी जाहीर केलंय. हा बदल तात्पुरता आहे. वाहतूक त्रुटी अडचणी दूर करून कोपरी पुलाचं काम सुरू केलं जाईल असं देखील पाटील यांनी सांगितलंय. तो पूल 8 महिने ते 12 महिन्यासाठी आपण बंद करण्यासाठी देण्याच्या पूर्वी एक ट्रायल रन म्हणून किंवा चाचणी म्हणून उद्या आणि परवा 2 दिवस जुना पूल बंद करण्यात येणार आहे आणि नवीन पूल आणि सर्व्हिस रोड याच्या माध्यमातून आपल्याला पीक आवर्सचा वाहनं जे आहेत ते मुंबईकडे सकाळी जाण्यासाठी आणि संध्याकाळी मुंबईवरून येणाऱ्या वाहनांसाठी पीक आवर्समध्ये आपल्याला ट्रायल करायचे आहे. यामध्ये सकाळी 7:30 वाजल्यापासून ते 10:30 वाजेपर्यंत सकाळी मुंबईकडे जाण्यासाठी जो गुरुद्वारा जवळचा सर्व्हिस रोड आहे तो मुंबईकडे जाण्यासाठी वन वे केला जाणार आहे आणि संध्याकाळी 5 ते 9 वाजेपर्यंत मुंबईवरून येणाऱ्या वाहनांसाठी जे हरिओम कटमधून कोपरी सर्व्हिस रोडने जुन्या कोपरी ब्रिजवरून गुरुद्वाराकडे येतील त्या वाहनांसाठी डायरेक्टली 3 हात नाक्याच्या पुलाखाली येण्यासाठी तो जो सर्व्हिस रोड आहे तो एकेरी केला जाणार आहे. ही चाचणी उद्या आणि परवा पीक आवर्समध्ये केली जाणार आहे. यामध्ये ज्या त्रुटी असतील किंवा ज्या अडचणी असतील याचं निराकरण पुढील काही दिवसांमध्ये करून जुना कोपरी ब्रिज हा कामासाठी MMRDAकडे सुपूर्द केला जाणार आहे. केंद्र सरकारच्या सागरमाला योजनेतून जलवाहतुकीसाठी 98 कोटीचा निधी मंजूर झालाय. मात्र गेली 5 वर्ष ही योजना बंदरे गृह विभागाच्या आणि CRZच्या मंजुरी अभावी रखडली आहे. हिरवा कंदील मिळणं शिल्लक आहे. मात्र वर्षाअखेरीस पहिल्या टप्प्यातील कोलशेत, काल्हेर, डोंबिवली आणि भाईंदर येथील जेटीच्या कामाचं भूमिपूजन होणार आहे. ठाणे जिल्ह्याला 6522.5 हेक्टर एवढी खाडी लाभली आहे. ठाणे महापालिकेनं 2016 साली जलवाहतुकीचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला. वाहतूक कोंडीतून सुटका आणि प्रवासासाठी उत्तम पर्याय म्हणून हा प्रकल्प मोलाचा ठरणार असल्यानं जिल्ह्यातील 6 महापालिकांना जोडणाऱ्या जलवाहतुकीचा सविस्तर अहवाल पालिकेनं तयार केला. केंद्र सरकारनं त्याला 2018 साली मंजुरी दिली. पहिल्या टप्प्यासाठी 100% तर दुसऱ्या टप्प्यासाठी 50% अनुदान देण्याचं आश्वासन दिलं. मात्र राजकीय घडामोडींचा फटका या प्रकल्पाला बसला आणि जलवाहतुकीचा मार्ग खडतर बनत गेला. जलवाहतुकीसाठी आवश्यक असणाऱ्या जेट्टीचं काम सुरू करण्यासाठी मेरीटाईम बोर्डानं 100 कोटी रुपये खर्च अपेक्षित असलेला प्रस्ताव एप्रिल 2021 मध्ये केंद्र सरकारच्या सागरमाला प्रकल्प विभागाकडे मंजुरीसाठी पाठवला. 3 महिने उलटूनही परवानगी मिळत नसल्यानं खासदार राजन विचारे यांनी दिल्लीत केंद्रीय जलसंधारण मंत्री सर्वानंद सोनोवाल यांची भेट घेत निधीचा मार्ग मोकळा करण्याचं साकडं घातलं. त्यानुसार सागरमालामधून 98 कोटींचा निधी मिळाल्यानंतर आता जेट्टीचं काम पूर्णत्वास नेण्यासाठी
विचारे यांनी महाराष्ट्र मेरिटाईम बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमित सैनी यांची भेट घेतली. राज्य शासनाच्या प्रशासकीय मंजुरीसाठी बंदरे गृह विभागाकडे जेट्टीचा अहवाल सादर करण्यात आला असून CRZचं ना हरकत मिळताच वर्षाअखेरीस जेट्टीचं प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल, अशी माहिती मेरिटाईम बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमित सैनी यांनी दिली असल्याचं खासदार विचारे यांनी सांगितलं. कृषी, सार्वजनिक बांधकाम, ग्रामविकास, शिक्षण, ऊर्जा, आरोग्य इत्यादी विभागांच्या महत्त्वपूर्ण योजना आणि त्यासाठी उपलब्ध निधीच्या झाडाझडतीसह कोणताही निधी अखर्चित राहणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी आणि आगामी जिल्हा आर्थिक विकास आराखड्याचं नियोजन इत्यादींसाठी अप्पर जिल्हाधिकारी वैदेही रानडे यांनी आढावा बैठक घेतली. त्यात वनपर्यटनाच्या नकाशावर ठाणे जिल्हा झळकण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याच्या मुद्द्यावर भर देण्यात आला. येथील नियोजन सभागृहात यंदाच्या जिल्हा वार्षिक योजनेतून झालेल्या विकास कामांसह 2022-23च्या जिल्हा वार्षिक योजनेसाठी आराखडे अंतिम करून ते तातडीनं देण्याचे आदेशही रानडे यांनी या बैठकीत दिलेत. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून जिल्ह्याच्या विकासासाठी भरीव अशी मदत केली जाते. त्याद्वारे ग्रामीण भागातील सुविधांचं बळकटीकरण, नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या मुद्द्यावर या बैठकीमध्ये आगामी जिल्हा वार्षिक योजनेद्वारे जिल्ह्यातील वनपर्यटनाला चालना देण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासाठी वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाची भूमिका महत्त्वाची असल्याचं निदर्शनास आणून दिलं. पुढील वर्षापासून वन्यपर्यटनाच्या नकाशावर ठाणे जिल्ह्याचं नाव येण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा नियोजन अधिकारी निवेदिता पाटील यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा. सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा. गडचिरोलीतील कोरची येथील जंगलात नक्षलवाद्यांशी झालेल्या चकमकीत जखमी झालेल्या 4 पोलीस जवानांची गडचिरोलीचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट घेऊन आत्मीयतेनं विचारपूस केली. रवींद्र नैताम, सर्वेश्वर आत्राम, महारू कुडमेथे आणि टिकाराम कतांगे अशी या जखमी पोलीस जवानांची नावं असून त्यांच्यावर नागपूर येथील ऑरेंज सिटी हॉस्पिटल अँड रिसर्च इन्स्टिट्यूट या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शनिवारी झालेल्या चकमकीत गडचिरोली पोलिसांच्या C60 पथकाच्या जवानांनी 26 नक्षलवाद्यांना कंठस्नान घातलं होतं. या कारवाईत 4 पोलीस जवानही जखमी झाले होते. त्यांना तातडीनं हेलिकॉप्टरमधून नागपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांची भेट शिंदे यांनी घेऊन त्यांची विचारपूस केली. तसंच त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांशी संवाद साधून उपचारांबाबत माहिती घेतली. लवकरच हे पोलीस जवान बरे होतील असा विश्वास व्यक्त करतानाच आवश्यकता भासल्यास मुंबईत पुढील उपचारांसाठी नेण्याची व्यवस्थाही शासन करेल असं शिंदे यांनी सांगितलं. या कारवाईमुळे नक्षलवादी चळवळीला जबर तडाखा बसला असून नक्षलवाद्यांविरोधातील कारवाई कठोर करण्यात येईल असंही शिंदे यांनी स्पष्ट केलं. गडचिरोलीतील मोठ्या प्रमाणावर विकास कामं सुरू असून अनेक नक्षलवादी आणि गडचिरोलीतील तरुण मुख्य प्रवाहात सहभागी होतील असा विश्वास शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. काही दिवसांपूर्वी उंच इमारतीच्या एका मजल्यावर आग लागल्याची घटना घडल्यानंतर अग्निशमन यंत्रणा कार्यरत नसल्याचं उघडकीस आलं होतं. त्यानुसार आता शहरातील उंच इमारतींच्या फायर ऑडिटचं काम सुरू झालंय. सध्या अग्निशमन दलाकडे सुमारे 200 इमारतींची यादी असून प्रशासनाच्या अग्निपरीक्षेत इमारतींचा निकाल काय लागतो याकडे ठाणेकरांचं लक्ष लागलंय. ठाणे महापालिकेच्या अग्निशमन दल विभागानंच दिवाळीच्या मुहूर्तावर सुरू केलेल्या या मोहिमेअंतर्गत आत्तापर्यंत 15 इमारतींचं फायर ऑडिट झालं आहे. ठाणे शहरांमधील आधुनिकीकरण, विस्तार आणि त्या अनुषंगानं उंच इमारती, मॉल्स, मल्टिप्लेक्स वाढत आहेत. एकीकडे ठाणे महापालिकेच्या हद्दीत उंच इमारती उभ्या राहत आहेत. अशा उंच इमारतींमध्ये आग लागल्यास ती विझवण्यासाठी इमारतींकडे स्वतःची यंत्रणा असणं बंधनकारक आहे. ठाण्यात काही दिवसांपूर्वी लागलेल्या एका गृहसंकुलातील इमारतीमधील आगीत सदोष यंत्रणा उघडकीस आली. त्यामुळे अग्निशमन दलानं आता शहरातील सर्वच उंच इमारतींचं फायर ऑडिट करण्यास सुरुवात केली आहे. 2 मार्च 2020 पर्यंत 6 मजल्यांपेक्षा जास्त उंच असलेल्या 200 इमारतींची यादीही
विभागानं तयार केली होती. मात्र कोरोनामुळे हे काम थांबवण्यात आलं होतं. आता कोविडचं संकट टळू लागल्यानं आणि दुसरीकडे आगीच्या घटनांमध्ये वाढ झाल्यानं पुन्हा नव्यानं फायर ऑडिटचं काम ऑक्टोबरपासून सुरू करण्यात आलं असल्याचं अग्निशमन दलाचे प्रमुख गिरीश झळके यांनी सांगितलं. आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. आजपासून 2 दिवस जुना कोपरी पूल बंद, नवीन मार्गाची चाचणी सुरू. जलवाहतुकीला गती, वर्षाअखेरीस पहिल्या टप्प्यातील जेटीच्या कामाचं भूमिपूजन होणार. आणि आगामी आर्थिक वर्षाचा आराखडा विभागांनी तातडीनं सादर करावा, अपर जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईल 1 आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.